त्यानंतर सर अमित दादा घनवटकर, रुपेश दादा जाधव, उमेश दादा भन्सारी, अमरजित येद्रे यांनी देखील यायचंय. नाणेफेकीचा कौल केला जाईल. पंच एका बाजूला असेल प्रथमेश वॉटर स्पोर्ट. प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाचा विचार केला मित्रांनो, अक्षय गुरव आणि निकू सुर्वे दोन्ही गेल्या वर्षाच्या पर्वाचे विजेता जोडी आहे आणि या पर्वामध्ये देखील फायनल मध्ये धडक मारले. मित्रांनो कोणत्या इराद्याने या मैदानावरती आलायच निकू? नाणेफेकीच्या अगोदर मनोगत सांगायचंय. इरादा असा कोणता नाही, पण कॉन्फिडन्सने खेळतोय आम्ही. परंतु काल मी या मैदानाच्या बाहेर उभा असताना इथे मला सांगितलं गेलं की निकू सुर्वे फक्त जीपीएल पर्व जिंकावा या इराद्याने खेळण्यासाठी या मैदानावरती येतो. हे खरं की खोटं? खरंय. मित्रांनो निकुल सुर्वे ज्या संघामध्ये जातो ना तो संघ फायनल मारतो. त्यामध्ये काय जादू आहे ना मित्रांनो हे ओळखा तुम्ही. पण मी कमिटमेंट करतो नेक्स्ट इयर साठी मी माझ्या संघामध्ये घेणार. जुईट स्पोर्ट मध्ये मी संघामध्ये घेणार. नक्कीच निकू साठी एकदा जोरदार टाळ्या होऊन देत. मित्रांनो दुसरी फायनल खेळतोय कारण चौथ्या पर्वाचा विचार केला तर नक्कीच बॅकफुटला संघ गेला होता. LIC शिरगाव मध्ये होता निकू सुर्वे, तेव्हा नक्कीच संघ बॅकफुटला होता. पाचव्या पर्वामध्ये राज देवरुखकर, निकू सुर्वे आणि पांडाला घेऊन आले या मैदानावरती. नक्कीच मैदान वेगळं होतं, तिथे नक्कीच विजयाचं नाव कोरलं होतं मोरिया स्पोर्ट्स संघाकडून. आणि या वर्षामध्ये देखील प्रथमेश वॉटर स्पोर्ट कडून खेळत असताना 5 मॅच जिंकून फायनल पर्यंत प्रवेश केला आणि नक्कीच विजेतापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न असणार. कारण ही जोडी दोन्ही संघ मालकांसाठी लकी ठरले. नाणेफेकीसाठी पण हे सर्व तुझ्यामुळे झालंय. नक्कीच प्रथमेश पर्यंत मीच पोहोचवले, काही हरकत नाही. गेम आहे मित्रांनो मैदानावरती. कारण ज्या दिवशी एक सांगायचं झालं तर ज्या दिवशी आम्ही चंडिका मंदिर गणपतीपुळ्यामध्ये ऑक्शन केला प्लेयरचा, त्या दिवशी एकमात्र संघाचं नाव घेतलं गेलं होतं जय भैरी श्रीनगर. मित्रांनो मानाने नाव घेईन, कारण का जय भैरी संघ ऑक्शन मध्ये घेत असताना खेळाडू असे निवडले गेले होते जे GPL 6 पर्वाचे विजेता होते. परंतु मित्रांनो मैदानावरचा घोडा धावणारा आणि कागदावरचा घोडा धावणारा रेस मध्ये फरक आहे. कारण जय भैरी संघ बघितलं तुम्ही या लीग स्टेज मध्ये एकही सामना जिंकू शकला नाही. नक्कीच मित्रांनो पराजय आहे, विजय पराजय चालून जातो, परंतु जो मैदानावरती खेळेल तोच विजेता होणार आहे. त्यासाठी पुन्हा एकदा दोन्ही संघांसाठी शुभेच्छा देतोय आणि नाणेफेकीसाठी वळतोय. धन्यवाद. रुपेश दादा जाधव, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. आणि विचार केला तर आदिष्टी बॉईज देखील जय भैरी संघाचाच संघ खेळताना दिसतोय या मैदानावरती. नाणेफेक करायचे दोन्ही संघ. एका साईडला असेल आदिष्टी बॉईज. नाणेफेकीचा कॉल केला जातोय. नाणेफेकीचा कॉल जातोय. नाणेफेकीचा कॉल केलाय. प्रथमेश वॉटर स्पोर्टच्या बाजूने आपला निर्णय कळवायचा आहे. फलंदाजी का? नक्कीच उत्तर असेल सर्व 5 सामने फलंदाजी स्वीकारून तू जास्तीत जास्त किती स्कोर करणार? आम्ही 90+ मारायचा प्रयत्न करू. नक्की. थँक्यू सो मच मित्रा. तुमची गोलंदाजी आहे, तुम्ही जास्तीत जास्त किती स्कोर वरती त्यांना ऑल आउट करणार? 60-70 मित्रांनो 60-70 ऑल आउट करणार असं त्यांचं म्हणणं आहे. पण थँक्यू सो मच दोन्ही संघांना आमच्या JPL परिवाराकडून शुभेच्छा. 1 मिनिट मित्रा, तू बोलायचं. अरे बोलायचं नाही, 2 शब्द बोलायचे. मित्रांनो हर्ष मानेचा विचार केला तर ऑर्गनायझर आहे मी, आमचं मंडळ आहे,
परंतु गेले 2 वर्ष माझ्या शब्दाला मान देत नव्हता, परंतु तिसऱ्या पर्वामध्ये खेळताना दिसतोय इथे हर्ष माने. कारण फ्रेंड्स गणपतीपुळे संघाचा विचार केला तर संघ कमी पडतात म्हणून आपण फ्रेंड्स गणपतीपुळे संघ या स्पर्धेमध्ये उतरतो, परंतु एवढा खर्च करायचा म्हटल्यावर प्लेयर पण चांगले गेला पाहिजे म्हणून हर्ष मानेपर्यंत मी नक्कीच पोहोचलो होतो, लांजापर्यंत. पण 2 वर्ष नक्कीच शब्दाला मान दिला नव्हता, परंतु 6व्या पर्वामध्ये इथे खेळताना दिसतोय. कसं वाटतं या मैदानावरती? भारी वाटतंय. आणि नियोजनाबद्दल काय बोलशील? नियोजन चांगलं आहे. धन्यवाद. नक्कीच दोन्ही संघांना ऑल द बेस्ट असेल. मान्यवरांकडून ओळख परेड केली जाईल, त्यानंतर सामन्याला सुरुवात केली जाईल. आपण आदिष्टी बॉईज संघाकडून सुरुवात करूया. आदिष्टी बॉईज सर्व मान्यवरांनी यायचंय, ओळख परेड केली जाईल. कप्तांना विनंती असेल आपण पुढे जा आणि सर्व खेळाडूंची नावं आणि ओळख करून द्यायची असेल. कर्णधार विनंती केली जाईल, सर्व खेळाडूंची नावं आणि ओळख करून द्यायची असेल. मित्रांनो, ओळख परेड झाल्यानंतर नक्कीच ओळख परेड झाल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष यांचं इथे मनोगत झाल्यानंतर सामन्याला नक्कीच सुरुवात केली जाईल. तालुका अध्यक्ष रुपेशजी जाधव सर आपल्याला विनंती करेन आपलं मनोगत या स्पर्धेबाबत व्यक्त करायचे असेल. हॅलो, धन्यवाद. आपल्या सर्वांचं आराध्य देव श्री गणेशाचरणी नतमस्तक होतो. तसं या गावचे ग्रामदैवत श्री चंडिका माते चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिव छत्रपतींना अभिवादन करतो. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष ज्यांच्यामुळे मी आज या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची मला संधी मिळते, आदरणीय सन्माननीय राजसाहेब ठाकरेंना देखील मनाचा मुजरा करतो. आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, इथे उपस्थित असलेले सर्व खेळाडू तसेच प्रेक्षक यांचे देखील अभिनंदन करतो. तसेच माझे सहकारी आणि या स्पर्धेचे आयोजक सन्माननीय आणि मला मानाने सन्मानाने ज्यांचा उल्लेख करू इच्छितो ते माझ्या पक्षाचे विभाग अध्यक्ष पिंट्या उर्फ संकेत गावणकर यांच्या नेत्रदर्पक आयोजनातून या गणपतीपुळे प्रीमियर लीगचं जे आयोजन केलंय, या गणपतीपुळेचं नाव जगाच्या नकाशात गेलंय आणि त्या नावाला साजेचं असं आयोजन या स्पर्धेचं माझ्या एका सहकार्याने आणि त्यांच्या सर्व साथीदारांनी केलंय. त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो. मला इथे माझे 2 शब्द व्यक्त करण्याची संधी दिलीत त्याबद्दल मी आभार मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. थँक्यू सर. चला जाऊया मैदानाच्या दिशेने. ओमकार नाडेकौल जिंकले आणि सिलेक्ट तर बॅट फर्स्ट पहिल्यांदा फलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. चला, आणि व्ह्यूअरशिपची संख्या आतापर्यंत पोहोचली तब्बल 1,23,000 पर्यंत ही स्पर्धा पोहोचली असेल. हे यश आहे
गणपती प्रीमियर लीगचं आणि यश आहे रत्नागिरी स्पोर्ट लाईव्हचं. हॅलो, रसिक प्रेक्षकांना एक विनंती असेल, कोणत्याही खेळाडूच्या मनाला दुखापत होईल असे विधान करू नका. मंडळाकडून विनंती असेल, नक्कीच जल्लोष करा पण कोणत्या खेळाडूचं मन दुखावलं जाणार नाहीये अशी कमेंट करू नका. विनंती असेल प्रेक्षकांना. प्रेक्षकांशिवाय मजा नसते. लय लूट होते ती प्रेक्षकांमुळे. टाळ्यांचा गजर पडतो तो प्रेक्षकांमुळे. असे मायबाप क्रीडा रसिकांचं या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत आहे. हॅलो, क्लासमेट पंकजादा खेऊर यांच्यासाठी ते गिफ्ट दिलं जातं. योगेशजी माने तसेच योगेशजी सुर्वे यांच्याकडून. आणि आदिष्ट बॉईज आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं. पंच पॅनल लगेच गिफ्ट स्वीकारायचंय. पंकजादा खेऊर योगेशजी सुर्वे यांच्याकडून. कॅमेरामॅन, गिफ्ट दिलं जातंय पंकजादा खेऊर क्लासमेट योगेश दादा माने यांच्याकडे. चला जाऊया मॅचच्या दिशेने. मित्रांनो, एक विनंती करेन, गेट मध्ये थोडी जागा ठेवा, कारण रस्सीपर्यंत येऊ नका. मित्रांनो, ज्यांचे सहकार्य असाल, आताच मॅच चालू व्हायच्या अगोदर सांगतोय, गेटच्या आतमध्ये आल्यानंतर तुमच्या संघाला मी 5 रनची पेनल्टी देणार. त्यामुळे गेटच्या बाहेर राहायचं. 5 रनची पेनल्टी मिळेल ज्या संघाचे समर्थक असतील त्यांचे. पुढे एकदा सूचनेकडे लक्ष द्या. सामना 6 षटकांचा राहील याची नोंद घ्या. पहिलं षटक हे पॉवर प्लेचं असेल. दुसरं षटक गोल्डन षटक असेल. 4 नौकीत गोलंदाज तुम्हाला वापरणं गरजेचं असेल आणि 4 मध्ये 2 गोलंदाज 2 षटक हाताळू शकतात. याची आपण नोंद घ्या. जाऊया सामन्याच्या दिशेने. प्रयत्न केले होते याच्यासाठी आणि तेच प्रयत्नाचं फळ आता मिळणार एका संघाच्या बाजूने. जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने. सज्ज झालाय क्रीडांगण. अंगावरून येईल शहारा जेव्हा मुखातून निघेल. पंच एक मिनिट. जेव्हा मुखातून निघत पौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलास सिंहासनाधीश्वर योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय श्रीराम. गणपती बाप्पा चंडिका माता की. लेट्स प्ले. येस, जाऊया सामन्याच्या दिशेने. आराधना केली गेली ग्रामदेवतेला. त्याच्या पदवर्षाने पावन झालेली ही भूमी. त्या पदवर्षाने पावन झालेल्या भूमीमध्ये आज पाहतोय जीपीएलचा महासोहळा. गणपती प्रीमियर लीग सन 2025 पर्व 6व. आणि या 6व्या पर्वातील ही लागलेली परभणी.
लेट्स प्ले. सावडीच्या दिशेने जाऊया. अनशॉट झाला होता आणि चिठ्ठीमध्ये या संघामध्ये आला होता हस्ता गोलंदाज विशाल और गोलंदाजी मार्कवरती इथे दाखल केला जातोय. समोर असेल रत्नागिरीचा निको ऑन फलंदाजी मार्क. पहिला चेंडू यावी आपण पाहायचा आहे. पहिला चेंडू ओ माय गॉड बडवासा अडकला. डीजे आणि गोल्डन डकचा शिकार. गोल्डन डक खिळ्याच्या बाहेर. निकूचा असंच झालंय. गेल्या पर्वामध्ये देखील सेमीफायनल सामन्यापर्यंत चांगला खेळत आला आणि फायनल सामन्यामध्ये गेल्या वर्षी देखील गोल्डन डकचा शिकार. याही सामन्यामध्ये गोल्डन डकचा शिकार. निखिल सुरे खिळ्याच्या बाहेर. त्याची जागा घेण्यासाठी श्रेयस मांजरेकर हायकर खेळू खिळ्याच्या दिशेने दाखल झालाय. अनशॉट झालेला चिठ्ठीवरती उचलला गेला. कोणाला नाव माहिती नव्हतं. तोच विशाल गोलंदाजी वार करून नंतरचा चेंडू श्रेयस मांजरेकर पाठवलंय. प्रेक्षक गॅलरीमध्ये चेंडू चाललाय 2 धावांसाठी. वैयक्तिक खातं असेल संघाचं खाते इथे उघडलं जाते. प्रेक्षकांमध्ये जल्लोष आहे. प्रेक्षक आहे तिथे दहशत केली जाते. ती दहशतचं वातावरण आपण पाहतोय प्रेक्षक गॅलरीमध्ये केले जाते. पुढे त्यार अरंड विकेट. नंतर त्या चेंडू फसव्या पद्धतीने इथे टाकला गेला. एक चेंडू तुझा तर दुसरा माझा असं समीकरण इथे बनवलं जातंय. येतो त्यानंतरचा चेंडू डॉट बॉल इथे सफलपूर्वक फेकला जातोय. पुढे त्यार उलट्या सुलट्या त्याची गोलंदाजी म्हणजेच काय बॅकअपची गोलंदाजी बोल्ड. थँक्यू डीजे थँक्यू. आणि या बोलसाठी योगेश दादा माने यांच्याकडून 500 रुपयाची धनराशी आणि त्यामुळे संघ मालक यांच्याकडून देखील 500 रुपयाची धनराशी जमा केली जाते विशालच्या नावावरती. मित्रांनो या गोलंदाजाला चिठ्ठीवरती या संघामध्ये घेतलं गेलं होतं. दम आहे नावात म्हणून चर्चा केली जाणार उद्या प्रत्येक गावागावात. विशाल काय गोलंदाजी करतोय. अतिशय डोळ्याची पारणं फेडणारा नवीन बॅटर. 3000 रुपये धनराशी जिंकण्याचा प्रयत्न इथे केला जाणार आहे का. निरंजन नवीन बॅटर खेळण्याच्या दिशेने यावी दाखल केला जातोय. निरंजन यावी आपण पाहतोय. संधी आहे यावी टाकल्या. चेंडू बॅटचा फ्लोज ओपन करायचा होता. चेंडू चालला असेल घोषित आणि जाहीर क्षेत्रामध्ये. एका धावेसाठी या एकच्या मध्ये धावसंख्या टीमची टोटल 3 या अंकांवरती. ओव्हर हॅट्रिक जर इथे केली गेली तर 2000 रुपयाची धनराशी जिंकण्याचा प्रयत्न केला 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 केला. हल्ला कल्ला डल्ला. थँक्यू डीजे थँक्यू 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 डीजे. ऋत्विक सुर्वे यांच्याकडून ऋत्विक योगेश सुर्वे यांच्याकडून या विकेट साठी 500 रुपयाची धनराशी. म्हणजेच योगेश दादा या गोलंदाजाला टोटल 3000 रुपये 2000 रुपये ओव्हर हॅट्रिक साठी होते आणि 2 विकेट साठी 500 असे 3000 रुपये या गोलंदाजाच्या नावावरती गेले असणार आहेत. सुरेश पवार यांच्याकडून या गोलंदाजासाठी 200 रुपयाचं क्रॅश प्राइज दिला जात आहे. बाई दिवाळी आहे तुझी. दिवाळी नक्कीच करणार कारण संघ वारकरीकडून देखील झाली आणि त्यानंतर योगेश दादा यांच्याकडून देखील होती आहे. नेक्स्ट गोलंदाज मोहिन काझी ऑन गोलंदाजी बाहेर करून दाखल केला जातोय. ड्रॉपिंग किसला राज चोडणकर इथे खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. राज चोडणकर यावेळी काय करतोय. आधार स्तंभ बनेल का आपल्या संघाचा. पंचांनी डेड बॉलचा इशारा इथे दिला जातोय. डेड बॉलचा इशारा इथे दिला जातोय. आपण पाहतोय पुढे तयार मोहिन काझी मॅच फॉर्म रत्नागिरीला विडॉप करणारा मोहिनचा पुढील चेंडू यावी पाहायचा आहे. राज चोडणकर साठी हलक्यात खेळण्याचा प्रयत्न. गोल्डन शतक आहे. जितक्या धावा बनवणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत या गोल्डन शतका मागे आणि मायनस देखील केल्या जाऊ शकतात. नंतरचा चेंडू चांगला तिथं होता पण त्याचा सिग्नल येतोय. सर डिलिव्हरी ते धावर केली जाते.
व्हाईट बॉलचा इशारा. 10,000 रुपयाचं पारितोषिक आलंय. मोहितने जर विकेट काढली राज तोडकरांची 15 बादशाचा खेळ इथे दाखवून दिलाय. राज तोडकरच्या बॅट मधून येतोय दणदणीत खडखडीत जीपीएलचा चौकार. मोहिलने जर राज तोडकरची विकेट जर काढली तर 10,000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी. सॉरी 1,000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी असेल. नंतरच्या चेंडूवरती चुकला मुकला चौकारसाठी हुकला आणि सलग जर या ओव्हर मध्ये 3 चौकार जर राज तोडकरच्या बॅट मधून निघाले तर रोख रक्कम 3,000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी. पैशाची लयलूट बक्षिसाची महालूट इथे होतीये. कोण ठरणार इथे सरस, कोण दाखवणार बक्षिसाची कमाई आणि धमाई इथे पाहायचंय. कमाल धमाल बेमिसाल हा सामना रंगणार आहे. ग्रँड फिनाले आहे आणि ग्रँड फिनाले मध्ये होणार बक्षिसांची लयलूट. टीमची धावसंख्या 21 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या 21. नंतरचा फटका 4 धावा आणि नो बॉल. 3,000 ची दरवाजी जिंकले ओनली मॅम्पॉप कुर्लीचा राज तोडकर. या चेंडूवरती तब्बल 10 धावा इथे घेतल्या जाणार आहेत. 3,000 रुपयाची धनराशी जिंकली जाते. राज आणि विशालने आतापर्यंत तब्बल 3,000 रुपयाची धनराशी यावेळी जिंकली असेल. पुढे एकदा राज खेळण्यासाठी ते सज्ज झालाय. राज करतोय. राजाची कामगिरी यावेळी केली जाते गोल्डन शतका मागे. नंतर त्या चेंडू पंचाने व्हाईट बॉलचा इशारा द्यायला देतोय. प्लस गोल्डन मधले 1 धाव टोटल मिळतील. या चेंडूवरती 2 धावा मिळत आहेत. पुढे एकदा राज यावेळी खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. नंतरचा चेंडू इलेक्ट्रिकच्या बाहेर जाणार होता पण त्याचा सिग्नल व्हाईट बॉलचा आलाय. दबाव पाडावा लागेल इथे विजयासाठी महाप्रभाव. कोण पाडणार इथे प्रभाव. दबावरती पाडायचं ही ते प्रभाव. कोण करेल कामगिरी चमक गुमक धमक या चेंडूवरती दाखवायची होती पण त्याचा सिग्नल व्हाईट बॉल व्हाईट बॉल व्हाईट बॉल. अतिरिक्त धावा दिल्या जात आहेत. या अतिरिक्त मदतीने टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्डवरती जाऊन पोहोचली आहे तब्बल 37 या धावसंख्येवरती. जोडले जाऊया. टीम मीटिंग घेतली जाते सुमधुर संगीत डीजेच्या माध्यमातून. धना डीजे. राज तोडकर खिडांगणाच्या दिशेने आक्रमक फलंदाजी केली जाते. एकापेक्षा एक हटके नाही तर राज मारतोय खिडाकामधून चौकाराचे फटके. राज पुन्हा एकदा खेळण्यासाठी इथे दाखल झाला असेल. नंतर त्या चेंडूवरती आला कार्पेट अमोलशी यंत्ररक्षक देतो टटरस. कोणत्या प्रकारची मिळत नाही धाव येतो इथे निर्धाव चेंडू आणि मोईनचं कमबॅक करण्यासाठी ओळखला जाणारा मोईन काझी ऑन गोलंदाजी मार यावेळी टाकलेला चेंडू लेग स्टिकच्या बाहेर पण त्याचा सिग्नल येतोय. पुढे एकदा व्हाईट बॉलचा इशारा. धावसंख्या टीमची टोटल 39 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 39 धावा झाल्यात. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका. राज करायचं होतं या चेंडूवरती पण राज थोडासा ठरतोय इथे नाकाम. पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज झाला असेल. साऊंड सिस्टीम आपण पाहतोय लंबोदर साऊंड सिस्टीम तुषारदादा माने यांच्या मदतीतून हे साऊंड सिस्टीम माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतो. या चेंडूला सहजरित्या खेळून काढलं होतं. षटक संपल्याचा इशारा. निर्णय गोल्डन षटक इथे संपताय. टीमची टोटल धावसंख्या 39 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. 2 षटकांचा खेळ समाप्त. थँक्यू डीजे. थँक्यू डीजे. बॅटमॅन नेम प्लीज. येस दोन्ही संघाच्या बाजून चेहरे पळतोय. आमचा मुख्य द्वार आहे तिथे जर विचार करायला गेला तर आदिष्टी बॉईज रत्नागिरी संघाचा चेहरा आहे. आवाज थोडासा शांत झालाय. शांत आहे. हा शांत टप्प्यात कार्यक्रम करायचा आहे. त्यांना माहिती आहे मैदानातला खेळ दाखवायचा आहे आणि मग कार्यक्रम. पण दुसऱ्या साईडला जोरदार चाललाय वरवडे संघाकडून. प्रत्येक जल्लोष प्रत्येक उत्साह इथे केला जातोय. वरवडे संघाकडून पाहतोय. नंतर त्याचे डोळा नो बॉलचा इशारा आणि त्यानंतर चेहऱ्यामध्ये आला उत्साह. पंचाने दिलाय नो बॉलचा इशारा.
प्रथमेश वॉटरबोर्ड संघाचं पाहतोय चेरोस आहे, जल्लोष केला जातोय, उत्साह वाढवला जातोय खेळाडूंचा. टीमची टोटल धावसंख्या 40 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल आणि त्यानंतर टाकलेला चेंडू बॉल अतिरिक्त धावा इथे दिल्या जात आहेत. समोरच्या संघाला दिल्या जाणाऱ्या बोनस मधल्या धावा आहेत, बाल केल्या जातात या धावा. आपण पाहतोय चंडिका मित्रमंडळ मानेवाडी आयोजित जीपीएल गणपती प्रीमियर लीग या चेंडूवरती चेंडूला पाठवलाय 4 धावांसाठी. 1 2 का 4 4 4 4 4 धावा मिळतात या चेंडूवरती. पुढे एकदा निखिल सारंग ऑन गोलंदाजी मार्क आपण पाहतोय. नंतर त्या चेंडूवरती दांडी गोल. थँक्यू डीजे. नवीन बॅटर सुशांत उर्फ अण्णा दाखल केला जातोय. अनेक वक्रतुंड खालचारी या संघाकडून क्रिकेट खेळणार, बंद रोड क्रिकेट संघाकडून खेळणार हा खेळाडू आपण पाहतोय. क्रीडा दिशेने दाखल झाला. पहिला चेंडू अगदी सन्मानपूर्वक इथे खेळून काढला जातोय. सन्मानपूर्वक काढलेला चेंडू आहे म्हणजेच काय, चांगल्या चेंडूला सन्मान आणि खराब चेंडूवरती प्रहार. हल्ला डल्ला बॉन्सर बोलवता बॉन्सर. आता म्हणावं लागेल कानाखाली आल्याने तिकट पारा करून जाणारा हा चेंडू होता. उसळी घेतली आहे. शॉर्ट ऑफ डे साठी हा चेंडू इथे सजवला जातोय. निखिल सारंग काय गोलंदाजी करतोय. मॅपॉम नाचरे स्वप्न आहे जीपीएल जिंकायचं. नंतरच्या चेंडूवरती चेंडू ट्रॅव्हल केला जातोय. एका धावेसाठी एकदा मी ते मेल स्कोर कार्ड वरती ऍड केली जाते. धावसंख्या टीमची टोटल 46 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. निखिल सारंग आदिष्टी बॉईज रत्नागिरी संघाचा. नंतर वेळ टाकलेला चेंडू पंचाचा येतोय इथे स्क्वेअर बॉल व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धावा या स्कोर कार्ड वरती ऍड केल्या जाणार आहेत. गोलंदाजी पार करून निखिल सारंग अरंडविंग आहेत. नंतरचा बॉल यावेळी थोडासा फलंदाज चुकला, एक षटक मुकला, एका धावेसाठी विकला असेल. एक धाव इथे अर्जित केली जाते. षटक संपल्याचा इशारा. धावसंख्या 48. थँक्यू डीजे. जाऊया खेळाडूच्या दिशेने. विशाल गोलंदाजी मार करून दाखल झालाय. टोटल संघ बालकडून 500 रुपये, योगेश दादा कडून 3000 रुपये आणि देवरुखचे समर्थक होते यांच्याकडून 200 रुपयाचे धनराचे जिंकणारा गोलंदाज विशालला इथे दाखल केले जात आहे. पहिल्या चेंडूवरती कोणती रणनीती असणार आहे. यावेळी टाकला लेग स्टिकच्या बाहेर. वाईट प्लस 1 टोटल 2 धावा. ऑफर वरवडे संघासाठी दिली जाणारी ऑफर आहे. आले धावांचा वरचाव. वेट पंच 1 मिनिट. पंच 1 मिनिट. तर चलते मॅच के दरम्यान जाऊया. खेळाच्या दिशेने पुन्हा एकदा वळूया. गोलंदाजी मार करून विशालला इथे दाखल केलं जात आहे. समोर आहे एकच वादा राज दादा मॅम कुर्ली गावाला बिलॉंग करणारा. या चेंडूवरती चेंडूला पाठवलाय. 4 धावांसाठी चेंडू चाललाय. सीमारेषा पार पार ओलांडतोय 4 धावांसाठी. या 4 धावा मिळत आहेत. 4च्या मध्ये धावसंख्या 54 या धावसंख्येवरती प्रथमेश वॉटरबोर्ड संघाकडून जल्लोष पूर्ण केला जातोय. कारण त्यांना माहिती आहे हाच दिवस आहे. उद्या इथे कुणी भेटणार नाहीये. जो काय आनंद करायचा आहे तो आजच करायचा आहे. काय फटका सुंदर सुरेख अप्रतिम राज चोरेकरच्या बॅट मधून येतोय. चौकार नाहीये हा तिरस्कार आहे. होणार मी लढणार भिडणार आणि शेवटपर्यंत
निश्चित झालेल्या सोमेश्वर प्रीमियर लीग मध्ये या फलंदाजाने एका चेंडूवरती 6 धावा निघण्याचा कारनामा केला होता. 2 चेंडूवरती 8 धावा बनवण्याचा कारनामा केला होता. तोच राज चोडकर यावेळी आपण पाहतोय. कुर्ली गावाला बिलॉंग करणारा राज पुढे इथे सज्ज झाला असेल. राज करतोय खिडागळवरती. तोच राज सलगच्या 3ऱ्या चेंडूवरती 3रा चौकार मारेल का? या चेंडूवरती खेळायचा होता. यावेळी चेंडू चाललाय. डिक्लर 2 धाव्यांसाठी येतोय. मिड विकेट दिशेने टारलेले चेंडू 2 धावा इथे मिळत आहेत आणि या 2च्या मध्ये धावसंख्या 60 या अंकांवरती दान पोहोचली असेल. पुढे त्यार लेफ्ट हँडर राईट हँडर गोलंदाज कशा प्रकारे गोलंदाजी करेल यावेळी आपण पाहायचं असेल. विशार उलट्या सुलट्यात जी गोलंदाजी केली जाते आहे. उलट्या सुलट्यात जी म्हणजेच काय बॅकअप हँडची गोलंदाजी केली जाते. चेंज ऑफ पेस मडगातली ताकद इथे वापरली जाते. पुन्हा एकदा राज या खेळण्यासाठी सज्ज झाला असेल. क्रीडांगणामध्ये वेळ घेतला जातोय. चर्चा केली जाणार आहे. उदार गोळाच्या नावाचे येणार या जीपीएल पर्व 6 मध्ये थोड्याच वेळामध्ये इथे सांगून जाणार आहे. नंतरच्या चेंडूवरती वाकडा तिकडा बॉलवीचा हिरवा पाला दूर दूर मारेगा भाई झुकेगा नाही साला. सर्व क्रीडांगणाच्या बाहेर गेले असले तरी काय झाले, मी अजूनपर्यंत क्रीडांगणामध्ये जिवंत आहे. माझा खेळ दाखवायचा आहे. मला काय या संघामध्ये घेतलं गेलंय त्याचं उदाहरण म्हणजेच ही राज चोडणकरची एक आकुकणारी फलंदाजी या क्रीडांगणामध्ये पाहायला भेटल्या. नंतरच्या चेंडूवरती 1 धाव घेण्याचा प्रयत्न इथे केला जातोय आणि रनिंग द बिटवीन केलेली 1 धाव इथे पूर्ण केली जाते. एकच धाव इथे कंप्लीट केली जाते. 1च्या मदतीने धावसंख्या टीमची 65 या धावसंख्येवरती दान पोहोचली असेल. टोटल टीमची धावसंख्या 65 महत्वाचा मोरा टिपला गेला आणि त्यात नंतर बदामाचा एका राज या क्रीडांगणामध्ये राज करताना आपण पाहायला भेटतोय. काय फलंदाजी केली आहे. अगदी मनात स्पर्श आणि हर्ष करणारी कामगिरी जर कोणाच्या वादातून केली जात असेल ना तर राज चोडणकर काय गोलंदाजी होती. त्यांना वरती तुटून पडला. अक्षरशः रनिंग द बिटवीन धाबा बनवला. रन मशीन बनला. टर्न मशीन बनला. प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघासाठी अतिशय सुंदरपणे धाबा इथे बनवतोय. नॉस्ट गेटला तर सध्या तो उपस्थित असेल. तो पाहतोय म्हणजेच काय राज चोडणकर. यावेळी आपण पाहतोय सुशांत उर्फ आणण्यासाठी ऑफ साइड 4 लेग साइड 3 हे क्षेत्ररक्षण इथे सजवलंय. विशालचा पुढील बॉल खोदून काढण्याचा प्रयत्न आणि त्यानंतर मोहिनसाठी इथे मिळालं बॅकअप. षटक संपल्याचा इशारा दिला जातोय. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 65. थँक्यू डीजे. गोलंदाजी बाहेर करून नाचरे परिसराला बिलॉंग करणारा निखिल सारंग क्रीडांगणाच्या दिशेने दाखल होतोय. स्वप्न बघितलं होतं जीपीएल जिंकायचं. आज सातारगाव उतरतोय का बघायचंय. या टाकलेला चेंडू वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. लेग सोडून जाणारा चेंडू होता. पंचारी वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. निखिल सारंग पुढे एकदा और गोलंदाजी मार्क. यावेळी टाकलेला चेंडू बाहेर पंचाचा येतोय. वाईट बॉलचा इशारा. वाईट केलं तर संघ वाईट दिशेने जाईल. चांगलं केलं तर संघ चांगल्याच्या दिशेने यावी कामगिरी करणार असलाय. पुढे एकदा राज यावी सज्ज झालाय. यावी फसवा पद्धतीचा चेंडू होता. पंचांचा सिग्नल येतोय. डॉट बॉल. राजला अपेक्षित चेंडूची उंची होती त्याच्यापेक्षा थोडासा लो राहिला त्यामुळे आला इथे डॉट बॉल. पुढे एकदा राज फ्रॉमिंग केसवरून राज करण्यासाठी इथे दाखल झाला असेल. राजसाठी टाकलेला चेंडू लेग बाहेर. पंचांचा वाईट प्लस 1. टोटल 2 धावा इथे मिळत आहेत. गरमी वाढली आहे. थंडीच्या मध्ये गरमीचं वातावरण तापलं जात आहे. 2 धावा मिळतील. या 2च्या मदतीने धाव संख्या 69 या अंकांवरती दान पोहोचली असेल. टीमची टोटल धाव संख्या 69. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न इथे केला गेला होता. चांगलं क्षेत्ररक्षण मुनीब कातच्या वादून इथे घडतंय. कोणत्या प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. येतोय डॉट बॉल. एक चेंडू तुझा तर दुसरं माझं असं समीकरण यावी बनलं असेल. यावेळी डाटी गोल. या विकेट साठी रोख रक्कम 500 रुपयाचे योगेश दादा यांच्याकडून आलेत. निखिल सारंग ठरला सुपर डुपर हिट.
राजचोळेकर क्रीडांगणाच्या बाहेर. धन्यवाद डीजे. थँक्यू डीजे. चला या गोलंदाजासाठी योगेश दादा आणि योगेश दादा सुर्वे यांच्याकडून 500 रुपयाची धनराशी जमा झाली आहे. ऑन गोलंदाजी मार्क नवीन बॅटर आर्यन क्रीडांगणाच्या दिशेने यावी दाखल केला जातोय. महालक्ष्मी बसनी संघाला बिलॉंग करणारा आर्यन यावी क्रीडांगणाच्या दिशेने दाखल होतोय. आर्यन यावी दाखल झाला असेल. बसनी गावाला विलंब करतो. आज खेळाची संधी मिळाली आहे आणि पहिल्या चेंडूवरती संधीचं सोनं जरूर साजायचं होतं. येतोय डॉट बॉल. निखिल सारंग पैशाची लई लूट स्वप्नपूर्ती सदन जगलं होतं या क्रीडांगणावरती. जीपीएल मारायचं आज सातार उतरवतोय का. नंतरचा चेंडू चांगल्या लेंथ वरती इथे फेकला जातोय. पंचांचा सिग्नल यावी येईल. कोणत्या प्रकारची धाव येत नाहीये म्हणजेच काय निर्धाव चेंडू क्रीडांगणात इथे फेकला जातोय. टीमची धावसंख्या अडून राहिली आहे. तब्बल 69 या धावसंख्येवरती. त्यामध्ये एक धाव ऍड केली जाणार आहे. धावसंख्या 70 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. व्हाईट बॉलचा इशारा. मैदानाच्या चारी साईडला विचार करा. चारी साईडला प्रेक्षक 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 वगैरे पाहायला भेटलेत. ही जीपीएलचं यश आहे. सुरेश पवार यांच्याकडून निखिल सारंगसाठी 100 रुपयाचं पारितोषिक राहणार. देवरुख वरची आळी यांच्याकडून या 100 रुपयाचं पारितोषिक आलंय निखिल सारंग साठी. आणि त्यानंतर टाकलेला चेंडू सुरेख टप्पा सुरेख लेन तरी लाईट वरती विचारपूर्वक षटक संपतोय. निर्णायक 5 षटकांचा खेळ इथे समाप्त होतोय. टीमची टोटल धावसंख्या 71. थँक्यू डीजे. लाईट ऑन. गोलंदाजी बार करून इथे दाखल केला जातोय. बॅटिंग पावले इथे ऑन केला जातोय आणि बॅटिंग पावलं ऑन केल्यानंतर गोलंदाजी मार करून इथे दाखल केला जातोय. हर्ष माने कशा प्रकारे गोलंदाजी करेल यावेळी आपण पाहायचं असेल. समोर असेल सुशांत आणि पहिल्या चेंडूवरती शांत करण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. येतोय इथे डॉट बॉल. सामन्याच्या दिशेने गोलंदाजी मार करून पुढे इथे दाखल केला जातोय. नंतरच्या चेंडूवरती आला कार्पेट. येतोय सलगचा दुसरा डॉट बॉल. 2 डॉट चेंडू आले तर उत्साह जल्लोष यामध्ये होणार काही नाही कमी. कारण आले क्रिकेटमध्ये हमी कमी इथे जाणली आहे. नंतरच्या चेंडूवरती पंचाने नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय आणि त्यानंतर एक धाव. नो +1 टोटल या चेंडूवरती 2 धावा कंप्लीट केल्या जाणार आहे. 2च्या मदतीने धावसंख्या 73 या धावसंख्येवरती 5 गडी बाद धावसंख्या 73 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. आर्यन यावी आपण पाहतोय काय करतोय काय बिघडवणार. आर्यन ऑन फलंदाजी मार्ग यावी सज्ज झाला असेल. बसरी संघाचा आर्यन यावी दांडी गोल. विकेटचं पतन नको बघूस रागानं तुझी दांडी उडवली बघ हर्ष वागानं. थँक्यू डीजे. आणि अक्षय गुरव साठी पारितोषिक आलं. योगेश दादा माने यांच्याकडून जर अक्षयने 3 चौकार जर लगवले गेले तर रोख रक्कम 2000 रुपयाची सुवर्ण संधी यावी असेल. नवीन बॅटर अक्षय गुरव तुम्हा सर्वांचा लाडका पांडा यावी दाखल झालाय. क्रीडांगणाची दिशेने आपण पाहतोय. हर्ष आहे गोलंदाजी पार करून. नंतरच्या चेंडूवरती मोठा प्रयत्न केला गेला होता. एक धाव घेण्याचा प्रयत्न इथे आउट आहे का. येस धावचीची संधी होती. क्रिकेटवर घरली
इथं आत्महत्या. अक्षय गुणव क्रीडांगणाच्या बाहेर. 7 गडी बाद झालेत. थँक्यू डे, थँक्यू डे, थँक्यू. 7 गडी बाद, 73 ही धावसंख्या स्कोर कार्ड वरती आहे. नवीन बॅटर राज. 7 गडी बाद, धावसंख्या 73. शेवटची जोडी क्रीडांगणाच्या दिशेने यावी दाखल केली जाते. हर्षला आपण पाहतोय. राज नवीन बॅटर क्रीडांगणाच्या दिशेने आपण पाहतो. सध्या 9 वरती असेल तो राज. राज करावं लागेल पण प्रॉपिंग किसलाय. शांत असणारा सुशांत. अजून या षटकातील उर्वरित 2 चेंडूंचा खेळ शिल्लक राहिलाय. किती दबा येणार चेंडूवरती बनवल्या जाणार आहेत. पुढे एकदा राज. 9 वरती असलेला यावेळी पंचांचा नो बॉलचा सिग्नल. धावसंख्या 7 गडी बाद, 74 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले असेल. पुढे एकदा हर्ष गोलंदाजीवरती सज्ज झालाय. कशा प्रकारे गोलंदाजी करेल. पंचांचा नो बॉलचा इशारा. हर्ष आणतोय कहाणीमध्ये ट्विस्ट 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 ट्विस्ट. वारंवार फेकले जाणारे अतिरिक्त चेंडू येणाऱ्या काळामध्ये पडणार इथे मागात. मागात पडणार का याचं उत्तर देणं यावी गरजेचं असेल. धावसंख्या टीमची टोटल 7 गडी बाद, 75 या धावसंख्येवरती. 7 गडी बाद 75 ही धावसंख्या आतापर्यंत स्कोर कार्ड वरती उभारली गेली आहे. परत एकदा राज सांगतोय 9 गेडवरून की चेंडू थोडासा स्किट होऊन येतोय. म्हणजेच काय थोडासा अपेक्षित उंचीप्रमाणे घेत नाहीये. कारण हर्ष हा खालच्या तरी गोलंदाजी करतोय. पुढे एकदा हर्ष इथे सज्ज झाला असेल. विकेट. हर्षा नंतरचा बॉल. नो बॉलचा इशारा इथे दिला जातोय आणि कोणत्या प्रकारची धाव नाही दगडमध्ये. चिंतेचं वातावरण. चिंता चिंता. रागावरती कंट्रोल, रागावरती कंट्रोल, नियंत्रण आखणं गरजेचं आहे. रागामध्ये घेतला जाणारा प्रत्येक डिसिजन हा नेहमीच चुकीचा ठरत असतो. पण चुकीच्या डिसिजन वरती नाराज होऊन चालणार नाहीये. अजून 2 चेंडू शिल्लक आहे. या 2 चेंडूवरती कमीत कमी 7 ते 8 डबा बनवल्या जाणार का याचं उत्तर यावी सुशांतला देणं गरजेचं असेल. पुढे एकदा सुशांत बॅट टुकून आवाहन करतोय हर्षाच्या गोलंदाजीला. ऑफ साइड 4, लेग साइड 3. हे शेजावलेला क्षेत्ररक्षण विवर रचला गेलाय. विवर रचल्यानंतरचा चेंडू. यावेळी चेंडू चालला असेल. एका धावेसाठी सिंगल अर्जित केली जाते आणि सिंगलच्या मध्ये धावसंख्या 77 या धावसंख्येवरतून जाऊन पोहोचली असेल. टीमची टोटल धावसंख्या 77 या अंकावरती जाऊन पोहोचली असेल. पुढे एकदा हर्ष गोलंदाजी बार करून टाकलेला चेंडू. मोठा पटका बोईंच्या आदतून क्षेत्ररक्षण तिथे देखील मिळाली 7 आणि त्यानंतर एक धाव इथे छोट्या स्वरूपाची घेतली देखील जाते आणि पंचांचा षटक संपल्याचा इशारा इथे दिला जातोय. निर्णायक 6 षटकाचा खेळ समाप्त. धावसंख्या बनवली गेली 78 धावा आणि 79 धावांचं लक्ष इथे ठेवलं जात आहे. थँक्यू डीजे, थँक्यू डीजे. प्रेक्षक वर्गांसाठी आता विनंती असेल आपला जो मोबाईल खिशामध्ये ठेवलाय ना तो बाहेर काढा आणि त्याचा फ्लॅश ऑन करायचा असेल. बघूया कोणता कोणाचा मोबाईल किती मागातला आणि किती फ्लॅश आहे. प्रेक्षक वर्ग आपला फ्लॅश मोबाईलचा ऑन करा. तुमच्यासाठी संधी आहे. त्याला देखील स्मार्ट वॉच दिलं जाणार आहे. प्रेक्षक वर्ग आपला मोबाईलचा फ्लॅश ऑन करा. तुमचा किती मागातला मोबाईल आहे ते बघायचंय. ब्लॅक आउट. चला फ्लॅश ऑन. फ्लॅश ऑन करा. तुमचा साधा नोकियाचा मोबाईल असू दे, आयफोन असू दे, सॅमसंग असू दे, पण फ्लॅश ऑन होणं गरजेचं आहे. हा तिकडे बघा चमक चमक. काजवा जसा लुक लुकतो तसा आता फ्लॅश. हा होऊ दे होऊ दे. त्या समोर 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 पंचांच्या मागे नाही पेटलाय. हा पेटू दे. प्रत्येकाच्या मोबाईल मधून फ्लॅश ऑन होऊ द्या. फ्लॅश ऑन, फ्लॅश ऑन. यस, धन्यवाद दिलेल्या सहकार्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत.
जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने. मोहीन काझी आणि निशान ही जोडी क्रीडांगणामध्ये दाखल झाली असेल. लगातार 3 चौके. जो पहिला फलंदाज मारेल त्याला योगेश दादा सुर्वे याचकडून रोख रक्कम 2000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी. आणि बक्षिसांची लयलूट होते. योगेश दादा माने असतील आणि योगेश दादा सुर्वे. गोलंदाजी मार करून आयकॉन खेळाडू म्हणून ज्याला ओळखला जातो श्रेयस मांजरेकर ऑन गोलंदाजी मार्क समोर आहे. मुनी कशा प्रकारे कामगिरी केली जाईल. समोर यावेळी बॅटमन सज्ज झाला असेल. मोईन काझी. मोईन काझीसाठी टाकलेला पहिला चेंडू इन स्विंग इथे ठरला घातक. येतो इथे डॉट बॉल आणि डॉट बॉलने सुरुवात केली आहे. प्रथमेश वॉटरफोर्ड संघ आपल्या गोलंदाजीला सुरुवात करत असताना डॉट बॉलने केली आहे. प्रत्येक डॉट बॉल कहाणीमध्ये आणणार ट्विस्ट. कारण धाबा विजयासाठी बनवायचे असतील. जवळपास जर लक्ष बघायला गेला तर 78 धावा झाल्यात आणि 79 धावा विजयासाठी बनवायच्या आहेत. 79 धावा बनवाव्या लागतील. जीपीएल पर्व 6 वरती आपलं नाव तर ऑन गोलंदाजी मार करून नंतरचा चेंडू यावी लगावला जातोय ऑन द राईस. 4 धावांसाठी एक दर्जेदार देवड करणारा चौकार यावी निघाला असेल. नंतरच्या चेंडूवरती आखूड टप्प्याचा बॉल यावी टाकला गेला होता आणि त्यानंतर पंचांचा सिग्नल यावी येतोय. निर्धाव चेंडू कोणत्या प्रकारची धाव इथे येत नाहीये. बरसलाय आता कोण बरसणार. पुढे एकदा सुरुवात केली जाते सामन्याच्या दिशेने. आपण खेळाकडच्या दिशेने जाऊया. यावेळी टाकलेला चेंडू थोडासा लेग स्टिकच्या बाहेर होता. पंचांचा सिग्नल यावेळी दिला जातोय. व्हाईट बॉलचा इशारा इथे आहे. दोन्ही संघांचे समर्थक चेअरअप करतायत. उत्साह वाढवतायत. घमासान युद्ध आहे आणि घमासान युद्धामध्ये ठरावं लागेल इथे कामयाब. नंतरचा चेंडू डॉट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. डॉट बॉल म्हणजेच काय कोणत्या प्रकारची मिळत नाहीये धाव. टीमची टोटल धाव संख्या 5 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे एकदा मीडियम पेसर टाकलेला चेंडू लेफ्टिकच्या बाहेरून जाणार होता. पंचांचा सिग्नल यावी दिला जातोय. पुढे एकदा पंचांचे 2 हात समांतर पंकज खेऊर यांच्या हातातून दिला जाणारा हा व्हाईट बॉलचा इशारा आपण पाहतोय. पुढे एकदा गोलंदाजी मार करू अरौंड विकेट. यावेळी फसव्या पद्धतीचा चेंडू होता. सगळे चुकले भुकले एका धावेसाठी हुकले असतील. तर जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने. वारंवार चर्चा केली जाते आहे कारण मेगा फायनलचा सामना आहे. या मेगा फायनल मध्ये वरसलं जाणार आहे का मोहीन काझी. पुढे एकदा खेळण्यासाठी इथे सज्ज झाला असेल. गोलंदाजी मार करून श्रेयस. नंतरचा चेंडू या ऑफ ब्रेक करण्याचा इथे केला गेला तर प्रयत्न. पंचांचा सिग्नल येतोय. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त एक धाव मिळेल. 1च्या मध्ये धाव संख्या 8 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचले असेल. नंतरचा चेंडू पुन्हा एकदा व्हाईट बॉलचा इशारा. श्रेयस मांजरेकर थोडस इथे लेंथ आणि लाईट वरती बिकटलाय. अशीच जर गोलंदाजी चालली तर थोडीशी दिशा इथे बंद करू शकतो पण लयलूट होते आहे. योगेश दादा सुर्वे याचकडून सलग 3 चेंडूवरती 3 चौकार लगावले गेले. तो रक्कम 2000 रुपयाची संधी असेल. या चेंडूवरती लावला जातोय बहारदार शानदार चौकार. हा चौकार इथे येतोय. चौकारच्या मदतीने धाव संख्या 13.
धन्यवाद डीजे, थँक्यू. चला जाऊया गोलंदाजी बाहेर करून अक्षय गुरव, तुम्हा सर्वांचा लाडका उर्फ पांडा दिवा एक्सप्रेस ऑन गोलंदाजी बाहेर करून आणि पहिला चेंडू बहारदारी इथे आहे. पंचाचा सिग्नल येतोय निर्धाव चेंडूचा आणि हा सर्वाधिक दुःख एखादी जेव्हा पोरगी सोडून जात नाही ना तेवढं दुःख जे बॅट तुटल्यावरती एका फलंदाजाला होतं. बॅट तुटले क्रीडांगणामध्ये सर्व थोडस दुःख यावी असणार आहे दिशांतला, कारण आपली जी बॅट होती ती तुटली आहे यावी. अनुप नलावडे यांच्याकडून 3 चौकारांसाठी 500 रुपयाची धनराशी असेल. सलग 3 चौकार आणि ओव्हर मध्ये जर 3 विकेट घेतल्या अक्षय गुरवने तर 5,000 रुपये 5,000 रुपये जिंकण्याची सुवर्ण संधी अक्षय गुरव रूप पांडा. हा यावेळी टाकला चेंडू परफेक्ट ब्लॉकलचा, त्यानंतर चेंडू चाललाय डिक्लेअर 1 मध्ये 2 धावा मिळतील टोटल, कारण गोल्डन शतक क्रीडांगणामध्ये चालू आहे. जितक्या बनवणार तितक्या दुप्पट केल्या जाणार आहेत या गोल्डन शतकामागे. दिशातला शांत ठेवलाय अक्षय गुरव ऑन गोलंदाजी मार करून नेक्स्ट बॉल अक्षय आणि यावेळी टाकला चेंडू खोदून काढलाय रात्री सारखा एक तगडा फलंदाज आणि तगडा गोलंदाज तगडा क्षेत्ररक्षक राज तिथे ठरलाय. कोणत्या प्रकारची धाव इथे दिली जात नाहीये. येतोही ते निर्धाव चेंडू पुढे त्यात अक्षय गुरव नंतरचा चेंडू बॉलचा इशारा इथे दिला जातोय. ठरला इथे वरचट दाखवली जाते आन मानसांद का मला या संघामध्ये खेळण्याची संधी दिली का मी मुंबईवरून ही स्पर्धा खेळण्यासाठी इथे दाखल झालोय तो इथे दाखवून दिला जातोय. अक्षय गुरव उर्फ पांडा दिवा एक्सप्रेस एक्सप्रेस सारखी गोलंदाजी आहे. त्यानंतर त्या चेंडूवरती अप्रतिम क्षेत्ररक्षण निकुलच्या वादातून इथे काढला जाते. आपल्या संघासाठी धावा रोखतोय निकू आणि विजयाचा किरण म्हणजेच काय निकूने आपल्या संघासाठी धावा रोखल्या जात आहेत. प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाचे चेहरब चाहते वर्ग उत्साह करतायत. आवाज येऊ द्या प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाचा. येस आवाज आला प्रेक्षक गॅलरी मधून येणारा आवाज. निशांत थोडासा शांत राहिलाय. निशांत कचबेकर मागच्या मॅचचा सुपर डुपर हिरो ठरला होता. आता कामगिरी तीच करावी लागेल, चमक इथे दाखवावी लागेल. या चेंडूवरती मोठा फटका राज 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 चांगले क्षेत्ररक्षण राज सोळंकर. व्हॉलीबॉल दर्जेदारपणे खेळला जातो त्यामुळे तिथे धावा रोखल्या जात आहेत. षटक संपतंय आणि षटक संपल्यानंतर धावसंख्या 15. अक्षय गुरव अप्रतिम गोलंदाजी केली गेली. फक्त एकच धाव आणि गोल्डन मधली एक टोटल 2 धावा. अक्षय गुरव साठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. लाजवाब गोलंदाजी केली असेल प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाचा. सुरेख टप्पा सुरेख लेंथ आणि लाईट वरती महत्वपूर्ण केलेली गोलंदाजी. आयुष्यात स्वतःवरती जर टीका केल्या की स्वतःला चुकत जातात. गोलंदाजी बाहेर करून पुन्हा एकदा श्रेयस मांजरेकर आणि पहिला चेंडू इथे अतिरिक्त एक धाव यावी एस कोटकर वरती जमा केली जाणार आहे. धावसंख्या 16. नंतरच्या चेंडूवरती बहारदार असा हल्ला इथे मारला जातोय. चेंडूला पाठवून दिला जातोय जीपीएल चौकार. जाऊया क्रीडांगणाच्या दिशेने. अक्षय गुरव नावाचा चेहरा इथे चाललाय. टाकणार अजून एक शतक अक्षय गुरव नक्कीच टाकणार आहे. पण श्रेयस मांजरेकर वरती विश्वास दाखवलाय. नंतरच्या चेंडूवरती मुरुमच्या बॅट मधून निघालाय. अजून एक येतोय दमदार शानदार जीपीएल चा सुरेख चौकार. ही चौकार आहे आणि चौकार असेच घेतले जाणार आहेत.
थँक्यू विजय. धावसंख्या 24. टीमची टोटल धावसंख्या स्कोर कार्ड वरती 24 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. चोवीस धावा श्रेयस मांजरेकर उर्फ श्रेय या नावाने ओळखला जाणारा श्रेयस गोलंदाजी बार करून इथे दाखल केला जातोय. पंचांच्या उजव्या हाताकडून अर्थातच काय अरुण डवेकडे गोलंदाजी करतोय. यावेळी टाकलेला चेंडू व्हाईट प्लस 1 टोटल 2 धावांसाठी इथे मोजला जातोय. व्हाईट प्लस 1 टोटल अशा 2 धावा या चेंडूवरती मिळत आहेत. या 2 धावांच्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 26 26 या धावसंख्येवरती उलट्या गणिताच्या खेळाला इथे सुरुवात झाली आहे आणि 22 चेंडू आणि 53 धाव्यांची गरज आहे. सामना दोन्ही संघाच्या बाजूने आहे आणि यावेळी टाकलेल्या चेंडूवरती दांडी गोल विकेटचं पतन. धन्यवाद डीजे. थँक्यू डीजे. जाऊया नवीन बॅटर निखिल सारंग खेळाच्या दिशेने दाखल केला जातोय. निखिल सारंग निखिल सारंग नवीन बॅटर खेळाच्या दिशेने यावी दाखल केला जातोय. श्रेयस मांजरेकर आयकॉन म्हणून मला का या जीपीएल पर्व 6 मध्ये प्रथमेश वॉटरप्रूफ संघाने संधी दिली आहे. नंतरचा चेंडू यावी आपण पाहतोय सुरेख लेंथ वरती टाकला जातोय. पंतांचा सिग्नल यावी दिला जातोय. डॉट बॉलचा इशारा कहाणीमध्ये ट्विस्ट सामन्यामध्ये येणार रोमांच. निखिल सारंग ऑन स्ट्राईक वरती खेळण्यासाठी सज्ज आहे. मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न पंतांचा सिग्नल येतोय. क्रिकेट पाटलावरील नियम क्रमांक मोडला गेला टोटली इथे 22वा आणि 22वा नियम सांगून जातोय की आहे व्हाईट बॉल. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. पुन्हा एकदा यावेळी टाकलेला चेंडू पुन्हा एकदा लेगच्या बाहेर जाणारा पंतांचा सिग्नल येतोय. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. नाकाम ठरतोय यावी कुठेतरी इन्सिंग करण्याचा प्रयत्न इथे केला जातोय. टीमची टोटल धावसंख्या 28 28 या धावसंख्येवरती मोठा पटका खेळण्याचा प्रयत्न क्षेत्ररक्षक तिथे होता तटरस्थ मिळत नाहीये कोणत्या प्रकारची धावसंख्या 28 या आकड्यावरती अडून राहिली आहे. प्रत्येकदा निखिल सारंग खेळण्यासाठी सज्ज असेल. मोठा पटका मिळाल होत नाहीये. येतोही ते डॉट बॉल. षटक तिसऱ्याचा खेळ समाप्त. धावसंख्या 28 28. थँक्यू डीजे. अक्षयने जर ओव्हर मध्ये 3 विकेट घेतल्या तर 2000 रुपयाची धनराशी असेल. योगेश माने प्रथमेश वॉटरफोर्ट संघाकडून देखील धनराशी जिंकण्याचा प्रयत्न केला जाईल. अक्षय गुरवडे पहिल्या चेंडूवरती अपील अपील. काय बिघडलंय पंचांवरती आणला जातो ही ते दबाव. काय घडणार प्रथमेश वॉटरफोर्ट संघाकडून खेळाडूची दाखवली गेली. पंचांच्या निर्णयाचा सन्मान केला जातोय. क्रिकेटवरती काय महत्वाचं असं पंचांच्या निर्णयाचा सन्मान करणं. प्रथमेश वॉटर स्पोर्ट संघाचा चेहरा उत्साह जल्लोष. हा बॉल येतोय डॉट बॉल. व्हाईट बॉल दिला जातोय पंचांकडून दिला जाणारा हा चेंडू व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धाव इथे मोजली जाणार आहे. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. व्हाईट बॉलच्या मदतीने धावसंख्या 29 29 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली असेल. पुढे एकदा मीडियम पेसर नाही म्हणू शकत या गोलंदाजीला. तेच करणार गोलंदाज दिव्याची एक्सप्रेस अक्षय गुरव. यावेळी टाकलेला चेंडू फलतमध्ये अडवला गेला आणि त्यानंतर येतोय ते डॉट बॉलचा इशारा दिला जातोय. येणारा हा डॉट बॉल कहाणीमध्ये ट्विस्ट सामन्यामध्ये आणतोय प्रथमेश वॉटर संघाचा जल्लोष उत्साह आता शिगेला जाऊन पोहोचणार. आराधना केली जाते. नावाचा जयघोष केला जातोय. पुढे एकदा मैदानाच्या दिशेने येऊया. यावेळी टाकलेला चेंडू
एक धाव घेण्याचा प्रयत्न इथे केला जातोय आणि निखिल सारंग अक्षरशः सुरक्षितपणे ड्रॉपिंग केस वरती परतला असेल की स्ट्रायकिंग वरती निखिल सारंग सुरक्षितरित्या परततोय. पंचांनी व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. +1 टोटल 2 धावा असतील. व्हाईट +1 टोटल 2 धावा या चेंडूवरती घेतल्या जात आहेत. या 2च्या मदतीने धावसंख्या 31 31 या धावसंख्येवरती आणि सामना जिंकण्यासाठी 16 चेंडू आणि 48 धावांची आवश्यकता आहे. 16 चेंडू आणि 48 धावांचं समीकरण यावी बनलं जात आहे. सेव्हन्टी नाईन धावांचं टार्गेट आहे. गोलंदाजी बार करून अक्षय गुरव उर्फ पांडा इथे सज्ज झाला असेल. घमासन युद्ध इथे करायचं आहे. नंतरच्या चेंडूवरती मोठा फटका अप्रतिम क्षेत्ररक्षण निरंजन चौधरी इथे करतोय संघासाठी बहारदार. 4 धावा इथे रोखल्या आहेत. 4 धावा इथे रोखल्या आहेत. काय गोलंदाजी अप्रतिम फिल्डिंग प्रॉपर टायमिंग मध्ये स्वतःवरती जम्प घेतली पायरवरती लावला जोर आणि त्यानंतर स्वतःला हवेमध्ये नेलं आणि धावा रोखल्या जात आहेत. निखिल सारंग यावेळी टाकलं चेंडू आणि त्यानंतर सिंगल डिक्लेअर स्वरूपातली एक धाव यावेळी स्कोर वरती मिळते आहे. एक धाव आता मिळत आहेत. एक धावेने आता काही होणार नाहीये. मोठे पटके खेळावं लागणार आहेत. प्रथमच वॉटर संघ अतिशय सुंदरपणे कामगिरी इथे करतोय. पुन्हा एकदा एक क्षेत्ररक्षक थोडस डीप इथे अटेंड केला गेलाय. नंतरच्या चेंडूवरती चेंडू हलक्यात ऑन साइडला ड्राईव्ह केला जातोय. 2 धाब्यांसाठी चालला असेल. 2 धावा मिळतात या चेंडूवरती. या 2च्या मदतीने टीमची टोटल धावसंख्या 34 या धावसंख्येवरती पोहोचली असेल. समोर जे प्रेक्षक आहे जे खांबावरती जोर देत आहे प्रेक्षक वर्ग समोर जाळ्यावरती आपण खांबावरती जोर देत आहे तोपर्यंत मॅच थांबवली जाईल याची नोंद घ्यायची आहे. खांबावरती हॅलोजनच्या खांबावरती जोर दिला जातोय तोपर्यंत मॅच थांबवली जाईल. आपण जल्लोष नक्कीच करा. जर एखाद्या वेळी जर हॅलोजन जर तिथून तुटलं गेलं तर क्रीडांगणामध्ये अर्धा तास खेळ थांबू शकतो. आपल्याला थांबवायचं नाही आहे कोणाला. त्यामुळे मित्रांनो सहकार्य करा प्लीज. आय हॅव टू रिक्वेस्ट. संघ मालक प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघ लक्ष ठेवा. आपण आपले समर्थक चाहते वर्ग आहेत. ओके ठीक आहे. जाऊया प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाचा पुढे एकदा गोलंदाज अक्षय गुरव. लेट्स प्ले. जाऊया सामन्याच्या दिशेने. यावेळी टाकलेला चेंडू पाडण्याचा यावेळी प्रहार केला जातोय. चेंडू चाललाय चप्पा आहे 4 धावांसाठी. ज्या 4च्या मध्ये धावसंख्या 38 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. सामना जिंकण्यासाठी 12 चेंडू आणि 41 रनची आवश्यकता आहे. सामना जिंकण्यासाठी 12 चेंडू आणि 41 रनची आवश्यकता आहे. 12 चेंडू 41 रनची आवश्यकता आहे. म्हणजेच काय प्रति षटकामागे 20.50 ची धावगती आखणे गरजेचं आहे. प्रति चेंडू मागे 2 ते 3 धावा तुम्हाला बनवाव्याच लागणार आहेत. जर सामना तुमच्या किताबामध्ये टाकायचा असेल तर या किताबावरती तुमचं नाव जर कोरायचं असेल तर
तरला महत्व नाहीये, तरला महत्व देऊन चालणार नाहीये. क्रीडांगणाच्या दिशेने जाऊया. बॅटिंग पॉप्ले इथं ऑन केला जातोय. गोलंदाजी मार करून निकूला गोलंदाजी मार्कवरती इथे आणलं जाते. निकू ऑन गोलंदाजी मार्क षटक क्रमांक महत्वाचं इथे घेऊन झालाय. 12 चेंडू आणि 41 रनची आवश्यकता. बॅटिंग पॉवर प्ले इज ऑन ऑन ऑन. बॅटिंग पॉवर प्ले इथे ऑन केला येतोय. निशांत थोडस शांत राहतो. खेडशी गावाला बिलॉंग करणारा निशांत आणि पहिल्या चेंडूवरती अलाउंड कार्पेट खेळ आहे. यावी निवडलं होतं, पाहिलं होतं, पारखलं होतं की चेंडू टॅप कडून खेळण्याच्या बाहेर जात नाही. अलाउंड कार्पेटने मला खेळणं गरजेचं आहे आणि तो तिथे खेळत चालला असेल. चेंडू टाकलाय वडिलांच्या बाहेर. नंतरचा चेंडू पंचांचा व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. सेमीफायनल मॅचचा मॅन ऑफ द मिताबचा का किताब मी घेतला होता यावी दाखवण्याचा प्रयत्न इथे असेल. नंतर टाकलेला चेंडू डॉट बॉल येतोय. कहाणीमध्ये ट्विस्ट आणणारा हा डॉट बॉल इथे होता. रंगत तर सामना, रंगात रंगला खेळ क्रिकेटचा. खेळामध्ये चालला हा खेळ क्रिकेटचा. अनेक मैदानामध्ये चालला हा खेळ क्रिकेटचा आणि तोच क्रिकेटचा खेळ या क्रीडांगणावरती देखील तसाच बहरदार आपला खेळ करतोय. अजून एक येतोय दमदार शानदार चौकार. या चौकारच्या मदतीने धावसंख्या 47 अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. नंतरच्या चेंडूवरती मोठा पार. डॉट बॉलचा इशारा येतोय. डॉट बॉल कोणत्या प्रकारची धाव इथे मिळत नाहीये. प्रथमेश वॉटर स्पोर्ट्स संघाचे चेहरप चाहते करताय संघाला सपोर्ट. पुन्हा एकदा निकू. नंतरचा खेळीला फटका. राज सोडंकर अप्रतिम क्षेत्ररक्षण आहे. पडून झडून का होईना पण चेंडू क्रीडांगणामध्ये अडवला जातोय. अडवलाय चेंडू. येईल इथून. डॉट बॉल. राज सोडंकर अप्रतिम क्षेत्ररक्षण, अप्रतिम सुरेख. निकू गोलंदाजी मार करून आपण पाहतोय. पुन्हा एकदा असेल मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. राज सोडंकर सिंगल हाताने हा चेंडू इथे अडवेल. डॉट बॉलचा इशारा जातोय. षटक संपतोय. 6 चेंडू आणि 32 रन पाहिजेत. धन्यवाद इथे. थँक्यू. चला जाऊया सामन्याच्या दिशेने. 6 चेंडू आणि सामना जिंकण्यासाठी 32 रनची आवश्यकता. शेवट षटक निरंजन वरती विश्वास दाखवलाय. 6 चेंडू 32 रनची आवश्यकता आहे. पहिला चेंडू सहजरित्या सोडलाय पण चेंडूला पाठवून दिला जात आहे 4 धाव्यांसाठी. सामना काही होऊ शकतं. एका दुसरा नो बॉल. कहाणीमध्ये ट्विस्ट. सामन्यामध्ये रोमांच. नक्की येणार, नक्की येणार, नक्की येणार. निखिल सारंगसाठी टाकला चेंडू. पुढे एकदा चौकार. बहरदार सलगच्या 2 चेंडू होती, 2 चौकार. निखिल सारंग ऑन फायर. फायर ब्रिगेडची गाडी त्या प्रकारे फास्ट जाते. त्या प्रकारे निखिल सारंगला आता तेच जिरावाकडे माणूस कितीही बुद्धीनुसार शक्तीनुसार मैदानामधला खेळ करत असला. यावेळी काय घडलंय. बोल्ड. थँक्यू डिजे. थँक्यू. पंच एक मिनिट. पंच चाहते वर्ग आपल्याला जर क्रीडांगणामध्ये सामना संपल्यानंतर पंचाने इशारा दिल्यानंतर जर आत यायचं असेल तर मुख्य प्रवेशद्वारापासून या विनंती असेल. हा चालेल. तुम्ही आत नका मग जाळं फाडून कृपया करून येऊ नका. नेट मधून या. त्या समोरून गेट मधून तुम्ही या. चला जाऊया सामन्याच्या दिशेने. पुढे एकदा सज्ज झाला लेफ्ट प्ले पंच. गोलंदाजी मार करून निरंजन. पुढे एकदा यावी आपण पाहतोय प्रथमेश वॉटरफोर्ट संघाचा निरंजन. नवीन बॅटर क्रीडांगणाच्या दिशेने यावी दाखल केला जातोय. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न. पंचांचा डॉट बॉलचा इशारा. सामना कुठेतरी जिंकण्याचा प्रयत्न. प्रथमेश वॉटरफोर्ट संघ पर्व 6 मध्ये अंतिम चषकावरती नाव नक्कीच करणार आहे. अजूनही शेवटच्या 1 चेंडूवरती 24 धावा. प्रथमेश वॉटरफोर्ट ठरणार अंतिम विजेता
वाईट बॉल. हा अक्षय गुरवकडे पहा, थोडासा भाऊक आहे, चेहऱ्यावरती सांगून जातंय. अक्षय गुरवकडे पहा मित्रांनो, थोडासा भाऊक झालाय. विनिंग मोमेंट साठी आणि विजेता प्रथमेश वॉटरफॉट वरवडे.